या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह यावर दावा करणारी याचिका अजित पवार यांनी निवडणूक आयोगात दाखल केली अशी माहिती समोर आली आहे। अजित पवारांनी शरद पवार यांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली। वय 83 झालं, आता तरी थांबा असा टोला त्यांनी यावेळी लगावला। वरिष्ठांनी आता विश्रांती घ्यावी अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी शरद पवारांवर हल्लाबोल केला। आम्ही दुसऱ्याच्या पोटी जन्माला आलो, यात आमची चूक काय असा सवालही त्यांनी केला। राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर अजित पवार यांनी मोठे गौप्यस्फोट केलेत। भाजपसोबत जायचा प्रयत्न एकदा नाही तर 4 वेळा झाला होता असं अजित पवार म्हणाले। पक्षविरोधी भूमिका घेतल्यानं राष्ट्रवादी प्रदेश संघटक सचिव काका कुडाळकर, जिल्हा उपाध्यक्ष MD सावंत यांच्यासह 9 जणांची पदावरून आणि पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे। सिल्वर ओक मुंबई इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांची माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी निवासस्थानी भेट घेतली। त्यांनी जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती कशी आहे यावर माहिती घेतली। नाथवडे शिडवणे फाट्यावर झाड पडलं, तळेरे कोल्हापूर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली, त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना जिल्हा शल्य चिकित्सकपदी बढती देत शासनानं सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयात नियुक्ती दिली आहे। आंबोली धबधब्यास भेट देणाऱ्या पर्यटकांकडून 14 वर्षावरील व्यक्तीस 20 रुपये तर 5 वर्षावरील मुलास 10 रुपये असं शुल्क पारपोली संयुक्त वन व्यवस्थापन समितीमार्फत आकारण्यात येणार आहे। दारूच्या नशेसाठी वेंगुर्ला सागरेश्वर मंदिर नजीकच्या धर्मशाळेच्या खोलीच्या कपाटातील लॉकर फोडून चोरी करण्यात आली आहे। या प्रकरणी वेंगुर्ला कॅम्प भटवाडीतील गौरव मराठे, गवळीवाडा येथील दिनेश मिसाळ फरारी आरोपींना वेंगुर्ला पोलिसांनी ताब्यात घेतलं। सिंधुदुर्गात राबवण्यात आलेली शिक्षकांची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्णपणे चुकीची झाली आहे, त्यामुळे तब्बल 114 शाळांमध्ये शिक्षकांचा प्रश्न निर्माण झालाय। याला शिक्षण मंत्री दीपक केसरकरच जबाबदार आहेत अशी टीका राजन तेलींनी केली आहे। राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक सचिव काका कुडाळकर, युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल सुद्रिक यांच्या समवेत अनेक पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला। उपमुख्यमंत्री अजितदादा यांची मुंबई देवगिरी बंगल्यात माजी नगरसेवक अभित नाईक यांनी पदाधिकाऱ्यांसह भेट घेतली। शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं। एसटी स्थानकाच्या झालेल्या दुरवस्थेबाबत प्रवासी संघटनेनं डेपो मॅनेजर नरेंद्र बोदे यांच्या कार्यालयात सुमारे 5 तास ठिय्या आंदोलन केलं। आंबोलीतील धबधब्याच्या परिसराला बाधा पोहोचवणाऱ्या बाबींचा उपद्रव कमी करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी भेट देणाऱ्या पर्यटकांकडून उपद्रव शुल्क वसूल करण्यात येणार आहे। गेल्या 2 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे। वारंवार विद्युत प्रवाह खंडित होतोय। या ठिकाणी झाडं उन्मळून पडून वाहतूक ठप्प झाल्याच्या घटना घडल्या। गेल्या 9 वर्षात कॉलेजनं सिद्ध केलेला दर्जा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण याचा आढावा घेऊन देशाच्या अभियांत्रिकी शिक्षणातील सर्वोच्च शिखर संस्था अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी भोसले पॉलिटेक्निकचा दर्जावाढ करीत त्याला अभियांत्रिकी पदवी महाविद्यालयाची मान्यता बहाल केली आहे। वैभववाडी शहरातील प्रभाग 12 मधील वैभववाडी सांगुळवाडी रस्ता जलमय झालाय। गटार ओव्हरफ्लो झाली असून संपूर्ण पाणी रस्त्यावर आलंय। गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय, यामुळे मालवण आडवण इथं रस्त्यावर गुडघाभर पाणी आलं होतं। खेड तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर राहायचा निर्णय निश्चित केला। छगन भुजबळ यांनी बोलताना आमच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय असं वक्तव्य केलंय, पण त्यांचा नेमका रोग कोणाकडे याच्या चर्चा रंगल्या। UGCनं सर्व उच्च शैक्षणिक संस्थांना प्रवेश रद्द होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचं संपूर्ण शुल्क 30 सप्टेंबरपर्यंत परत करण्याचे निर्देश दिले। पुढचे 5 दिवस महाराष्ट्रातील बहुतांश भागात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला। यामध्ये कोकणासह महाराष्ट्रातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला। राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्या 25 वर्षात फोडण्याचा अनेकांनी प्रयत्न केला। शिवसेनेसोबत झालं तेच राष्ट्रवादीसोबत सुरू आहे। पक्षाची चोरी करणाऱ्यांचा सुळसुळाट सुरू आहे अशी टीका राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी केली आहे। आता सर्व वाहनं शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालणार आहेत। यानंतर देशात पेट्रोल प्रति लिटर 15 रुपये होईल असा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.